नमस्कार, रसास्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत कच्च्या कैरीचं पन्ह। त्यासाठी मी 1 किलो ही कच्ची कैरी घेतली आहे। 200 ग्राम गूळ घेतलेला आहे, बारीक करून वेलची घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ आहे। आता ही कैरी आपल्याला कुकरला लावायची आहे। कुकरच्या एका डब्यामध्ये लावून आपण 3 शिटी द्यायला देणार आहोत। कुकरमध्ये 1 ग्लास आपण पाणी घालणार आहोत आणि हा कैरीचा डबा कुकरमध्ये ठेवून 3 शिट्या आपण करणार आहोत। कुकरमध्ये 3 शिट्या देऊन आपण ही कैरी बाहेर काढलेली आहे। ही कैरी चांगली शिजलेली आहे। कैरी डब्यामध्ये ठेवल्यानंतर आपण त्या डब्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे आणि अशी लावून घेतलेली। ही आता चांगली अशी शिजलेली आहे। जरा गरम आहे, जरा थंड होऊन दे। कैरी थोडी थंड होत आली आहे। आता आपण पहिल्यांदा हिची साली काढून घेऊया। हिची साल वरच्यावर आपण काढून घेऊया। असं हे काढून घ्यायचं आहे। आता मी बाकीचं हे 2 अंच काढून घेते। आपण हे कैरीची सालं काढून घेतलेली आहे आणि सालामध्ये जे असं हे राहतं आंबा, तो आपण असं काढून घ्यायचं। आता आपण हे काढून घ्यायचं सगळं मांस। कैरी आपली चांगली बारीक करून झालेली आहे आणि ही बाटा अशी पूर्णपणे त्याचं आपण मांस काढून घेतलेलं आहे। असं चांगलं मांस निघतं ते बॉईल केल्यानंतर। पहिल्यांदा आपल्याला गूळ जरा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे। गूळ मिक्सरला फिरून घेऊया। गूळ आपलं फिरून झालेलं आहे मिक्सरला आणि हे आपल्याला कैरी आता आतमध्ये घालून फिरवायची आहे। जेवढे राहील तेवढी लावायची आहे, नाही तर आपल्याला पुन्हा एकदा फिरवायची आहे। चवीपुरतं मीठ टाकूया आणि वेलची। हे आता आपण मिक्सरला चांगलं फिरून घेऊया। हे आपण मिक्सरला असं चांगलं बारीक करून घेतलेलं आहे आणि असं हे चांगलं पन्ह तयार झालेलं आहे। आता आपण 2 ग्लास घेतलेली आहे आणि आपण जे पन्ह तयार केलेलं आहे ते घट्ट असं 1-1 चमचा आपण ग्लासमध्ये घेणार आहोत। जेवढं आपल्याला घट्ट पातळ असं करायचं आहे तेवढं आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं। हे आपण थंड पाणी फ्रीजमधलं घेतलेलं आहे, ते आता आपण ग्लासमध्ये ओतणार आहोत। अगोदर थोडं पाणी ओतून आपण मिक्स करून घेऊया। आता आपल्याला पाणी घालायचं आहे। असं आंबट गोड हे कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे आणि जे हे राहिलेलं आहे शिल्लक ते आपण एका बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि जेव्हा आपल्याला हे बनवायचं आहे तेव्हा त्याच्यातले 2 चमचे टाकून आपण थंड पाणी वापरून हे पन्ह आपण वापरू शकता। आणि असं हे उन्हाळ्याच्या टायमाला पन्ह प्यायला खूप चांगलं असतं किंवा आता अशी उष्णता पण खूप आहे, त्यामुळे असं हे एकदा कैरीचं पन्ह तुम्ही करून बघा आणि मला सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसास्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।